हॅलो फ्रेंड्स, गणपती बाप्पाचे आगमन होत आहे, त्यासाठी इन्स्टंट मावा मोदक बनवले आहे। अगदी कमी वेळात मावा मोदक तयार होतात। मावा म्हणजेच खवा मी इथे 200 ग्रॅम घेतलेला आहे। हा खवा खिसून घ्यायचा आहे। साहित्य पाहूया। 200 ग्रॅम म्हणजे एक मोठी वाटी एवढा खवा आहे। 5 चमचे साखर, 2 चिमटी विलायची पावडर। सुरुवातीला कढई घेऊन त्यात खिसलेला खवा घालूया, नंतर साखर घालूया, त्यानंतर 2 चिमटी वेलची पावडर घालूया आणि मिक्स करूया। हळूहळू साखर मेल्ट होईल। झटपट असे मावा मोदक तयार होतात। हळूहळू मिश्रण पातळ होते। कंटिन्यू हलवत राहायचे आहे। साखर विरघळते तसे तसे मिश्रण पातळ होत जाते। गॅस हा कमीच ठेवायचा। तुम्ही पाहू शकता मिश्रण हळूहळू पातळ होत चाललेले आहे। कंटिन्यू हलवत राहायचे आहे। नंतर हळूहळू गोळा घट्ट व्हायला सुरुवात होते। तुम्ही पाहू शकता मगाशी मिश्रण भरपूर पातळ झाले होते आणि आता घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे। अजून 2 ते 3 मिनिटे अशाच प्रकारे हलवायचे आहे। नंतर चांगला घट्टपणा येऊन गोळा तयार होईल। मिश्रण भरपूर घट्ट झालेले आहे। आपण आता चेक करूया। चेक कसे करायचे तर बोटावर थोडे मिश्रण घेऊन गोळी करायची। गोळी बनते की नाही हे पाहायचे। गोळी बनते आहे। गोळी झाली म्हणजे मिश्रण परफेक्ट झाले आहे। हे बघा गोळी झालेली आहे। आता गॅस बंद करूया आणि मिश्रण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया। मिश्रण थंड झाले आहे। आता लगेच याचे मोदक होऊ शकतात, पण ओलसर आणि चिकट असल्यामुळे अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूया। फ्रीजमध्ये ठेवताना एखादे कापड झाकून मग फ्रीजमध्ये ठेवायचे। अर्ध्या तासाने एका प्लेटमध्ये मिश्रण ओतायचे आणि तुपाचा हात लावून मळून घ्यायचे। खूप छान मोदक होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। मिश्रण मळून झाले आहे। त्यानंतर मोदक साचा घेऊन तूप लावायचे आहे। तूप लावून झाल्यावर मिश्रण भरायचे आहे। मिश्रण भरताना एका बाजूला मिश्रण भरायचे। मिश्रण भरून झाल्यानंतर साचा बंद करायचा। आता यामध्ये थोडे थोडे करून बसेल इतके मिश्रण घालायचे आहे। घालत असताना व्यवस्थित प्रेस करायचे। सर्व बाजूंनी व्यवस्थित कव्हर करायचे। अशा प्रकारे व्यवस्थित भरून प्रेस करायचे आहे। आता साच्यातून मोदक बाहेर काढूया। खूप छान मोदक निघालेला आहे। सर्व बाजूंनी एकदम परफेक्ट झाला आहे। असेच सगळे मोदक करून घेऊया। एक एक करून सर्व मोदक रेडी झाले आहेत। चवीलाही खूप छान लागतात। नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा। मावा किंवा खवा मोदकला लाईक्स या मिळायलाच हव्या, तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा। अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येईल। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। परत भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत बाय बाय।